तर नमस्कार. हे बघा असा होता. प्रत्येक वेळा नमस्कार मित्रांनो बोलत असतो आम्ही. तर आज सगळ्यांका नमस्कार काका काकी आजोबा आजी मित्र मैत्रिणी सगळ्यांका नमस्कार. तर कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता मी आग्रात फेरी मारूक चाललो आहे. असो काय वेळ जात नव्हतो आणि आयांनी पप्पाने सांगितलं त्यांनी माझे रतांबे धरलेत काय बघू नये पिकलेत काय. तर आता रतांबे पिकलेत काय बघूया आधी. तुम्ही पण चला माझ्याबरोबर. होय झोपायचा ता नाही घराकडे वाजरा व्हायचा आता येताना बा सर्व वाटेल नाही तुम्ही. तर आता रतांबे बघून येऊया. आणि आता पाटाचं पाणी कमी झाला. काजींचं मोहर सगळं जळान गेल्या कारणाने काजी धरलेत नाही. एवढे फवारणी वगैरे करून का उपयोग झाला नाही. मेन म्हणजे हे बघा पाटाचं पाणी पण कमी झालं. आणि रतांबे आत्ताशे पिकतात खय खय. रतांबे पिकतात पण वांड्याला ठेवती तेव्हा भेटतं रे. हे बघा एक ही पण आहे वर. अजून यावर्षी जरा पातळ पातळ धरले. ही काजूची बागा आणि पुढे रतांबे आहेत थोडेफार. तर बघूया. आणि यो कापो पणस यावर्षी कमी धरलेत. मागच्या व्हिडिओत बघितलं असेल की इकडे आम्ही गेलेलो धरणावरच्या व्हिडिओत. तीच वाट आहे. रतांबे जरा लेट होतात आताशी पावसात होतात त्यामुळे कोकमा वगैरे सुकूक मिळत नाही आमका. वांडर तोपर्यंत बरेचसे पुरे करतात. ही दुसरी तिसरी रतांबी आहे. बाकी कसे तुम्ही सगळे मजेत असणार. असेच मजेत राहा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि व्हिडिओ बघितलास की कमेंट मात्र जरूर करा. आमका रिप्लाय देत वेळ नसता पण कमेंट मात्र तुम्ही करा. बाकी तुमका नवनवीन आम्ही व्हिडिओ दाखवणारच आहोत. त्याबद्दल काय वादत नाही. तो आमचा प्रयत्न चालूच असतात. तर मित्रांनो एक फणस वर पिकलो बघूया पिकवा काय. मी जास्त काय झाडावर वगैरे चढत नाही.
तर एक फणस गावलो पिकवा काढले एकट्यानं उमले आधी खाले नाही. बाकीचे काय पिकाने गेले 2-3. तर मित्रांनो बघा फणस पिको आणि त्या फणसांच्या बाजूक होतो आणि तो मी काढलंय कसं चढान. पहिलंच आणि मस्त फणस चांगलं फणस आहे. ते कुवरे वांडर ठेवीत नसल्या कारणाने फणस भेटत नाही. काटे लागली आधी हातात. तर तो फणस मोठं आणि गरे पण मोठे आहेत. रसाळ फणस रसाळ गरे आहेत त्याच्यात. तोपर्यंत आपण खालच्या रत्तांबीर जाऊन येऊया फणस ठेवूया. दोन फणस चांगले फुकट गेले ना तर साठा मस्तपैकी होणार होती. तो पण रस्ता नाही धरलो वगैरे रत्तांबे मांढराने खाली पाडून पेड केले नाही. हे तेवढे जास्त धरत नाही. पहिल्यासारखे धरत नाही का वांडराने खाऊन टाकले नाहीत बरेचसे. जेवढे पिकतात तेवढे वांडर खाऊन टाकतात. त्यामुळे रतांबे यावर्षी कमी भेटतात. 2-4 वर्षात रतांबे जास्त मिळतच नाही. नाहीतर आम्ही पहिली भरपूर कोकमा घरी. हे बघा गाभारा झाडा आहेत पण धरत नाही जास्त. वांडर ठेवीत नाही मेन म्हणजे मुळात. अजून हिरवे गरम पण जामच होता. काजी काही नाही काही पत्तीला जमत नाही. चला तर मित्रांनो रतांबे बघू किल्ला आपण. अडकले रतांबे यावर्षी पण कमीच आहेत. थोडे वांडरांमुळे कमी आहेत. रतांबे धरतात पण वांडर ठेवीत नाही कारण अकडे पूर्ण जंगल आहे ना. हा बघा त्यामुळे वांडर ठेवीत नाही. तर आता आपण एक फणस घेऊन जाऊया आणि काजी पण थोडे निवडले. हे आमचा पुढचा घर आहे त्यात जास्त रतांबे जास्त म्हणजे 10-15 10 अकडे बेंदलेला नसल्या कारणाने योग मिळत नाही. तर आपण फणस वगैरे घेऊन बघूयात. खाऊया आधी मस्तपैकी. आधी हात बीत धुऊया जरा मस्तपैकी. फणसांची गाठे लागली हातात. गरम पण भरपूर आणि ताण पण खूप लागतं. गरम ना वाढलो जरा. चला तर आता आपण जाऊया घरी. मधीच मित्रांनो येतात पण काय करणार सवय झाली आहे त्यामुळे सवय आता जरा बदलूची आहे.
वाईट जरा वारं सुटलो बऱ्यापैकी. हे काय ही कोण घराकडे नाही आहेत, काही गेली गडप झाली. तर नमस्कार मित्रांनो, काल आणलेलो फणस आज पडता पेपर, कारण वर्षात हवा म्हणून फोडूचा. मी काय खात नाही जास्त, मी पण खातोय. तू नाही खाणारच ना गे? काय सकाळी सकाळी पोळी ताकद झालं तो, बाकीची कामं होती. तुमका रे का सांगा. तेल काय कापा पणच नाहीये, पण नको का लावायला? डीक लागणार नाही तर का? डीक लागू दे ना. आताला फणस खाताना डीक लागणार नाही तर काय का लागणार? होय, त्याला लागणार नाही का? थांब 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 थांब, खाली सगळं डीक लागेल. तुला काय पेपरात ठेव. पाटी सरळ सरळ चार्जिंग झाली कुठे याची? तुला काय माहित नाही ते गप्प आहे. हा 99% झाली. नीट धर. हाव, गरे मोठे आहेत. फणस कोणाचं? आमच्या फणसाचं होतं. नको इथे, तेव्हा खाली टाकलं. मस्त आहेत, डांबीच आहे. पेपर पेपर टाक, खाली टाकू नको. खाली बघित राहा. काय बघत राहा. रसाळ फणस खाण्याची मजा ती वेगळी आहे. कापो फणस कोण पण काय, लहान पोरग्या पण खाता, पण रसाळ फणस खाण्याची मजा ना ती कशात नाही. तुमका हो घ्या हो, धर पकड आता. गोरे दोनच आहेत बुतून. तुला काय सांगायला. तर मित्रांनो, हे बघा बरको फणस रसाळ, आणि गरे बघा असे पिवळे पिवळे थम्मक. तुका हवे? हा मला हवे. तू खाणार? खायला हवे. काय करणार, मुंबईवाली जरा पंचाकने आंब्याक जरा हीच असतात. हावरी नाही, हावरी नाही, मला आवडतात. आवडतात तेच तेच मला आवडतात. कापा आवडतो. अरे अरे, हळूहळू हळू डिश घेऊन काढणी का त्याच्यात, असेच नको खाऊ. मग सगळं सपूचं लागात, कळलं का? तुला नको. याची फणस खाऊची पद्धतच वेगळी आहे. चारकाण येत नाही ना त्याचा, असेच घरी येतात. एकट्यान खाणारच मग कसो का माका काय, तू खाणार. तर तुम्ही पण यावा घरी खाऊ रसाळ फणसाची. काय साठा घालतं की घरी काढून ठेवतस ते? बघूया, टाइम भेटतो त्या घालायची. तू काय येतात तुला? हा, गेल्या वर्षी घातली होती ना कोणी? आपण दोघांनी मिळून. असं हे खरं तर खरं सांग. खरं ते खरं काय, मी पण मदत केली होती. मदत ताटांका ते तूप लाव, हे काय त्या डालडा लावूची मदत ही कोण पण करतं. गरे काढायला मदत कोणी केली होती ते सांगू नको. ते सांगू नको, त्याला आपण मदतच बोलतायत ना. असं नाही म्हणून, असं नाही. मेन काम असतं ते घऱ्यांचं असतं, ते मी केलं. बरे होत, मोठे होते बघ. मोठे काय करूचे आहेत, गोड आहेत काय, मेन विषय काय गोड आहे. गोड पण होत. हे मुंबईला पण मिळत नाही ना? नाही मिळत. नाही मिळत मुंबईला.
मग आम्ही गावावरून मागवतो. मागवतो. हो पप्पांना आता हवा होता. मग यायचं ना. पप्पा येणार आहेत माझे आता गावी. मग तेव्हा दे पाठवून. म्हणजे आता फोडून बरोबर लागलो नाही हा. काय सांगता हा? काल फोडलो असतो तर बरं भारी लागलो असतो. हा काय सांगते तुझी सासूबाई. तुला आणि तुझी पटलं कोणती तरी. आहे ती? माझी मम्मा. सासू ती. माझी मम्मा आहे ती. हा मग त्यांका एक एक चारकान तरी दी बाबा. खातात काय पाव घालचे ना त्यांका ढोरांका. हा नळ्यावर पाव टाका. ही पाव द्यायची नाही हं? ढोरांच्या आडाकता. त्यांका गरीब ढोरांका दी. चारकंडा तुम्ही खावा. दी बैलांका नेऊन देते डबवर. देव काढलंस. बैलांसाठी काढले. आणि गोटिये ठेव वळवात घालूक मिळती. अजून परत खाल्लं होत नाही आम्ही. तू रेसिपी कधी करणार आहेस? तुला येते? लोकांच्या कमेंट आहेत. बाबूच्या बायकोला सांगा रेसिपी बनवायला. म्हटलं रेसिपी बनव. म्हटलं ती बिझी असते तितका वेळ नसता. चल काढून ठेव चल ज्याच्यावर आपण झाली. आमका काय करी. मी कशा काळोख करी? परत बॉम्ब मारित आणि मी कशाला काळोख करणार सांगा ती. काय खाणार चायनीज? येताना काय ते चायनीज नको बाबा. चायनीज महागात पडता. बाय बाय. हळद थांबा या. घरी खाऊ केव्हा तुम्ही पण यावा. मी आधी खाते परत आणखी 2-3. मी काय जास्त खात नाही तरी पण खाते. बाय बाय.